सर नाही पळणार तुमचा विसर. ओ सर आहे आमच्यावर तुमचा असर. ऑनलाईन ऑफलाईन पद्धत आली शाळेसारखी नाही मजा आली. ऑनलाईन ऑफलाईन पद्धत आली शाळेसारखी नाही मजा आली. ओ सर नाही पळणार तुमचा विसर. ओ सर आहे आमच्यावर तुमचा असर. कोरोना का आमच्या माथी आला मोबाईल जरी आमच्या हाती आला. कोरोना का आमच्या माथी आला मोबाईल जरी आमच्या हाती आला. ओ सर नाही पळणार तुमचा विसर. ओ सर आहे आमच्यावर तुमचा असर. कोरोनानं शाळा बंद झाली आठवण तुमची लय हो आली. कोरोनानं शाळा बंद झाली आठवण तुमची लय हो आली. ओ सर नाही पळणार तुमचा विसर. ओ सर आहे आमच्यावर तुमचा असर. ओ सर